ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरून् श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजातं सगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सगना ललिता श्री विशाखान्वितांश नमः ओं विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशाय। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमस्ते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुस्ते देवी प्रणमामि। पांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे कृष्ण। मग खूप खुशी आता ऐकून की नवविधा भक्तीवर चर्चा तुम्ही करताची आजपर्यंत श्रवणामणी कीर्तनावर चर्चा चालू होतले आणि आज स्मरण या विषयावर चर्चा करचे आम्ही प्रयत्न करूया। त्याची पहिला हाव सगळे चढवाल आभारी असतात की सुंदर रीतीन त्यांनी त्या लोकांना चढवानं श्लोक जे भागवतमाचे श्लोक जे ताजे वर्णन केले आणि ह्या पळून खुश झालं म्हाका पळून की किती लोक भागवतमाचे श्लोक म्हणजे उत्सुक असले आणि बरे रीतीने म्हणत असले तर हे प्रोत्साहन दिले त्या कारण हांव सगळ्याक जे आहे तुमगेल आभारी असा। तांगेल आई अन्ना तांगेल प्रति हांव कृतज्ञ असा की तुम्ही ते प्रोत्साहित करताची तुमच्या चेडवाक हे तो श्लोक म्हणच्याक हे जे नवविधा भक्तीचे श्लोक प्रल्हाद महाराजांनी स्वतः सांगितले। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्म निवेदनम इति नव भक्ती। हे जे नवविधा भक्ती असा तेगेल बाप्पान हिरण्यकशिपून विचार की तू कसं शिकला शाळेत तर त्याने हज्जी बद्दल सांगितलं आणि अशी प्रकार त्याने प्रचार केले त्या बाप्पाक की कशी बी कारण ते इच्छा आशिल्ले प्रल्हाद महाराज की त्या बाप्पा कशी तरी करना कृष्ण भावनावीत करचे, कृष्णाबद्दल स्मरण करच्या, कृष्णाबद्दल विचार करचे, प्रोत्साहित करच्या प्रयत्न करत आशिल्लो तो एकलो आशिल्लो फक्त ते पूर्ण जगात त्या राज्यात नाही त्या देशात नाही ते पूर्ण जगात तो एकलो मात्र भक्त प्रचार करच्या बी भय नाशिल ताका भय बी दिसना ताका। हिरण्यकशिपू त्या टायमार राज्य करता आसतना पुरा देवता गण आसात न्ही ते लोक बी एकदम भिवून बशिल्ले। ते लोक बी हांगेले म्हळ्यार हिरण्यकशिपूल सेवक आशिल्ले। हिरण्यकशिपू सांगितले तशी त्या लोकांना आयकोवता अशें आशिल्ले त्या टायमार। तुम्ही विचार करा म्हळ्यार कितली शक्तिशाली हिरण्यकशिपू आशिल्लो आणि प्रल्हाद तागेलो कितली म्हळ्यार ताकद मग ताका एक प्रकार एक स्फूर्ती अशी तांतून ताका हृदयात की प्रचार करचे
आणि ते बी ताका बाप्पाक प्रचार करचे. सो दानो आशिल्लो. म्हळ्यार दानो म्हळ्यार जे कोणी बरे कार्य करता लोकांक तांकां कश्ट दिवचे ते तागेलें काम. जे वायट कार्य करताची तांकां तो बरेची ताका लाड प्यार करना ताका दवरता आशिल्लो तो. पण जे कोणी तागेले अगेन्स्ट तागे विरुद्ध वता आशिल्ले तांकां तो मारून उडयता आशिल्लो. ब्राह्मण लोकांक हत्या केली ताणें, गो हत्या केले, अशी प्रत्येक हत्या करणं तो बशिल्लो ते राज्य करच्याक. आणि सगळ्यात शक्तिशाली तो आशिल्लो त्या राज्यात त्या हातूंत. त्या पुरा जगाचो पूर्ण जे युनिवर्स म्हणटा पळय युनिवर्स तो राज आशिल्लो. हे प्रल्हाद महाराजाले गुण. आज जे स्मरणाचे विषय आसा जसे केन्ना आमी समजा क्रिकेटा बद्दल विशया बद्दल चर्चा केल्यार आमकां ताबडतोब सचिन तेंडुलकर नाल्यार विराट कोहली असल व्यक्तीला आमकां स्मरण जाता. कसं त्या लोकांक तरी पराक्रम केल्ले ते क्षेत्रात. तशीच शास्त्रात स्मरण केन्ना स्मरणाचे विषय येता तर प्रल्हाद महाराजाचे विषय येता स्मरणाचे. तुम्ही आयकलं उरतले श्रवणाचे विचार येले की आमकां परीक्षित महाराजाला विचार येता. कीर्तनाचे विषय चर्चा केले की आमकां सुखदेव गोस्वामी विचार येता. तर शास्त्रात सांगल्या की ह्या लोकांनी ते जे विधी तांच्या जीवनात स्वीकारून त्याची देह प्राप्त केले, परिपूर्णता प्राप्त केल्या. अशी प्रल्हाद महाराजानं हे स्मरण हे विधी स्वीकारून ताणे तागेले जीवनाचे लक्ष्य प्राप्त केले. श्रीमद भागवतमाचे दुसरा स्कंद आसा त्याच्या 1वा अध्यायात जेन परीक्षित महाराज जे प्रश्न विचारता सुखदेव गोस्वामी की ह्या जीवनाचे लक्ष्य कसले, हांव कसले करता म्हाका आतां 7 दिवसात मेरे मृत्यू जावचो आसा. तर म्हाका कृपा करून म्हाका सांगा की म्हगेल उद्देश कसलो उरता, हांव कसले करता ह्या टायमार. त्या टायमार सुखदेव गोस्वामी खूप खुश जाता ऐकून प्रश्न. आणि त्या टायमार ते प्रश्न ऐकल की बरेकन ताका उत्तर दितात गोस्वामी परीक्षित महाराज. श्रोतव्यादि राजेंद्र निणाम शांती सहस्रम अपश्यताम आत्मपुत्रम गृहेषु गृहमेदिनाम. सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक सांगताची की ह्या जगात साधारण प्रमाणे पळयता गेल्यार पूर्ण जण जे कोण आसा जे जगात 99% 99% लोक पूर्ण प्रमाणे हे भौतिक जगात मग्न झाल्या. हे विषय भौतिक विषय बद्दल ऐकूचे आणि भौतिक विषय बद्दल चर्चा करच्यांत तांगेल पूर्ण जीवन तांतूत वता अशी सुखदेव गोस्वामी सांगताची परीक्षित महाराजाक. तुम्ही विचार करा हे जे विषय आसा सुखदेव महाराज परीक्षित महाराजाक 5000 वर्ष पहिले सांगिले ते आता बी लागू आसा आमकां. तर त्या टायमार सुखदेव गोस्वामी कसं म्हणटाची की साधारण प्रमाणे अशी प्रत्येक लोक ह्या जगात हे जे भौतिक विषय असले ते विषया भितर ते विषयात चर्चा करण्यात आणि विषयात ऐकूच्यान त्याच्यात पूर्ण मग्न झाल्या. आणि प्रभुपाद जे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघाचे आवाज ऐकू येत नाही. वय प्रभुजी क्लिअर प्रभुजी. ओके. तर प्रभुपाद जे इस्कॉन संस्थाचे संस्थापक आचार्य
त्या तात्पर्यात बरीताची की जास्ती कन ह्या लोक या जगात राजनीती, वैज्ञानिक, सामाजिक, आर्थिक त्या विषयात चर्चा करच्या खातीर खूप मग्न उरताचे आणि तांकां आनंद बी येता आणि तांतूत तांगे पुरा जीवन वता तांतूत. म्हळ्यार पॉलिटिक्स ते राजनीती आम्ही ताजेर चर्चा करते उरताची ताज्यान ताजे फरक पडते की ना ते तर विषय वेगळेची, पण ते चर्चा करच्यानंतर आम्ही खूप मजा घेताची. सामाजिक चर्चा करच्यात बी तांतूत खूप मजा घेताची आम्ही. आर्थिक विषय चर्चा करच्यात खूप मजा घेताची. सकाळ सकाळी वॉकाक चंपूच्या वॉकाक गेल्यार बी पळोवच्या गेल्यार लोकांक विषय त्याची उरता. आज पैसे कशी कमवचे, आज शेअर मार्केट कितले गेले, शेअर मार्केट कितले सकल गेले, नाल्यार पॉलिटिक्स हाणी कसं केले, ताण कसं केले, हेच विषय उरता. न्यूजपेपरात बी त्याचीच विषय. गॉसिपिंग म्हणतात ताका. चर्चा जाची काही आमगेल जीवनात कसले फरक पडनाशिल्ले असल विषयावर चर्चा करच्यात आम्ही उठलो मग्न जाताची. तशिले प्रभुपाद ते तात्पर्यात सांगताची मग्न उरताच की आमगेल ध्येय कसले, आमगेल कर्तव्य कसले ते साधारणप्रमाणे कोणाक काही होत ना. विसरून गेले आम्ही. फक्त कोणाला मृत्यू जाता आणि स्मशान भूमी येता तेन्ना आमकां जरा थोडे एक स्मशान वैरागी येता. अरे बाबा हे कसले, हे जीवन कितली व्यर्थ है आणि उपयोग ना या जीवनात कसले प्राप्त करणं. ते फक्त ते स्मशान असे तितले पण उडगास उरता. एक पती स्मशानातून बाहेर आयली की नंतर पूर्ण आम्ही या जगात गुंतून वताचे. की कितले धंदे करचो, कितले पैसे कमवचे, नाल्यार मेगेल ते शौर्य कितले मेगेल हे अंतूत कितले मेगेल फायदे जातलो, ह्या व्यक्तीन म्हाका कशें सांगले, ह्या व्यक्तीन अशी मेगेल बरोबर बर्ताव केले, मेगेल बरोबर अशी वागलो ताका दाखयता कसं कशें करते पळयता हांव ताका. अशें अंतूत चेतू आमगेले पूर्ण वेळ वता आमगेलो. तर प्रभुपाद म्हणटाची निणाम शांती सहस्रशः अशिल सुखदेव गोस्वामी म्हणटाची. कितले विषय आसात, हजारो विषय चर्चा करच्या खातीर पण कोणी चर्चा करनाची की मेगेल ध्येयाच बद्दल विषय कसले ताजेवर चर्चा करचे असते ना. की मेगेल कर्तव्य कसले, मेगेल मेन कर्तव्य कसले. मुखाल श्लोकात सुखदेव गोस्वामी सांगताची की हे लोक कितली मग्न आसात की रात्री न्हिदच्यात वेळ काडताची आणि सकाळी पैसे कमवच्यात वेळ काडताची. आणि प्रभुपाद त्या तात्पर्यात सांगताची की पयलींचे काळात की ते म्हणटाशिल्ले की हांव केन्ना स्थान आशिल्ले तेन्ना बी हांव पळयता की आमगेल घरात आमगेल शहरात लोक सांजेर येवन एकत्रित जाता आशिल्ले एक मंदिरात. कसं लायक भगवंता बद्दल जरा श्रवण करचे ताजे खातीर. ते लोकांक एक हेतू आशिल्ले. हांव बी ल्हान आशिल्लो तेन्ना हांव हे पळयल्ले. तेन्ना गांवांत गेल्यार ल्हान आशिल्लो गांवांत वता आशिल्ले आमगेले समर वेकेशनाक. गांवांत गेल्यार त्या टायमार गांवांत लोक मंदिरात वता आशिल्ले सांजेर. थोडे कथा आयकता आशिल्ले 7-8 घंटा सुमार. नंतर 9 घंट्यार न्हिदून सोडता आशिल्ले आणि सकाळी परत 3 घंटा उठचे आणि 3 घंटा उठून भगवंताले नामस्मरण करचे, थोडे गाईल सेवा करचे, सूर्याक अर्घ दिवचे. असं कार्य सकाळी 2.5-3 घंटा उठले की 7-7:30-8 पर्यंत पुरा संपत आशिल्लो. देवाला आरती कसं करणं. नंतर खेती करच्याक वता आशिल्ले भायर. हे प्रत्येकाल कार्य. पण आत्ताच आमकां गजाल जाल्या की मॉडर्न टेक्नॉलॉजी
त्या अंतुत त्या नावानं प्रोग्रेस, प्रगती, भौतिक जगाची प्रगती त्या नावानं लोकांक ते बी वेळ मेळना. आता सकाळी 9 घंटा गेल्यार रात्री 9 घंटा घरा येवचे. इतली थकून जाता खंय देवाल नामस्मरण ते खंय वताचे कांयच नाशिल्लें. तर सुखदेव गोस्वामी त्या दुसऱ्या श्लोकात सांगताची निद्रया रेते नक्तम देवा येन च वा वयः दिवाचारते हया राजन कुटुंब भरणे नवा. की रात्रीक निदित आणि सकाळ वेळारी जे कुटुंब खातीर सेवा करचे, कार्य करचे आणि पैसे कमवचे तितलांतू तो नडटा. आणि देहापत्य कलत्रादिषु आत्मसैन्येषु असत्स्वपि तेषां प्रमतो निधनम पश्यम अपि न पश्यति. की इतली पूर्ण गुंतून गेल्या की आत्मतत्व बद्दल विषय ते चर्चा करच्याक तांकां वेळ ना. आणि इतली करणही नंतर जे घडचे आशिल्ले ते घडताचेच. मृत्यू समीप आयले इकडे कसले करचे ना. कडे सांगले की बाबा म्हाका थोडा वेळ दी, हांव जरा थोडे सुदार घेतात ना. एक पटी आयल की वसुली वशिला बी करचे, वशील ब्रायबिंग म्हणटा ब्रायबिंग ते बी करचे. एक पटी तुमगेलो वेळ जालो शरीर सोडचो त्या टायम शरीर सोडकाच तुम्ही काही उपाय ना. तर नंतर सुखदेव गोस्वामी सांगताची तस्मात भारत सर्वात्मा भगवान ईश्वर हरी श्रोतव्य कीर्तितव्यस्य स्मर्तव्यस्य इच्छते भयम. ताची कत्रिक तस्मात भारत सर्वात्मा ताची कत्रिक हे परीक्षित महाराजा तुका भगवान ईश्वर हरी, भगवान ईश्वर हरी असतो तागेल बद्दल श्रोतव्य कीर्तितव्य तागेल बद्दल श्रवण करचे, तागेल बद्दल कीर्तन करचे आणि ताचे बद्दल स्मर्तव्य स्मरण करचे. ते केल्यान काय जाता की जगात जे भय असा ते पूर्ण वतल तुमगेले निवारण जाते. भय वता तुमगेले जीवनात तुम्ही अभय जातले. तर हे सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक सांगताचे. अंतुत त्याच श्लोकात नंतर 6व्या श्लोकात सांगताची जन्म लाभ पर पुंसाम अंते नारायण स्मृती. सुखदेव गोस्वामी ताजेंद्र सांगताची परीक्षित महाराजाक की मेन उद्देश कसले हे तुम्ही आता जन्म घेतला ताची परम लाभ कसले अंते नारायण स्मृती. की शरीर सोडताना नारायण स्मृती जातल की ना. आणि नारायण स्मृती जाल्यारी ते तुम्ही परम लक्ष्य प्राप्त केले असे समजूचे. श्रीकृष्ण भगवद्गीतेतली अर्जुनाक सांगताचे 8व्या अध्यायात 5वा श्लोक अंतकाले च माम एव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयते समद्भावम याति नास्ति अस्ति संशय. संशय घेना का अर्जुन अंतकालेचे माम एव अंतकालेत तू मेगल स्मरण करता माम एव एव मेगेले मात्र माम एव स्मरण मुक्त्वा कलेवरम. स्मरण केल्या काय जातले तू पूर्ण जे हे जगाचे जे काय विषय जे काय कसं तुम्ही पाप कार्य कसले केले त्याचे पूर्ण प्रमाणे तुम्ही त्याची प्रति मुक्त प्राप्त करता. मुक्त्वा कलेवरम या प्रयती समद्भावम याती नात्र संशय. तर हे कृष्ण अर्जुनाक सांगताचे की तू मेगल स्मरण कर. प्रभुपाद ते तात्पर्य सांगताचे ते श्लोकाचे की हातून मेन विषय म्हणजे स्मरण. स्मरण खूप महत्वाचा विषय अशी प्रभुपाद त्या तात्पर्यात सांगताची. आणि प्रभुपाद म्हणतात त्यांना की
आमक जे शिक्षण शिकयल्या त्रिनादपि सुनिचेन तरोर इव सहिष्णुना अमानिन मानदेन कीर्तनिया सदा हरी. जोपर्यंत आम्ही एकदम नम्र जायनाची, जोपर्यंत आम्ही सहनशीलता आमच्या जीवनात उतरण्याची, जोपर्यंत आम्ही दुसऱ्या कोणाक सगळ्याक आम्ही आदर दिनाची आणि स्वतः तरी कोणाकडनं आदरची अपेक्षा करण्याची, तोपर्यंत आमचे नाम जे जप असा ते आम करचे जावचे ना, आणि त्या करचे जायना जाल्यार आम स्मरण बी जावचे ना, अशी प्रभुपाद ते तात्पर्यात सांगताची. आणि पण तुम्ही नम्र असल्यारी, सहनशील असल्यारी, तर तुम्ही सतत स्मरण करशाक तुमका भाव शक्य असा. तुमका हे तुम्ही गुण आमच्या जीवनात उतरवलाय रे. यम यम वापी स्मरण भावम तजेत अंते कलैवरम. प्रभुपाद म्हणताची की हे श्लोक खूप महत्वाचा आहे. यम यम वापी स्मरण भावम तम तम एव, म्हणजे तुम्ही कसले स्मरण करताय काय, कसल्या विषयावर स्मरण करताय काय, तेच तुमका मुखाल जन्माक तुम प्राप्त जातले. तुम्ही भगवंताला स्मरण केलं ना, दुसरी कसे विषयावर स्मरण केले तर ते इच्छा पूर्ण करण्यासाठी करच्याक तुमका परत जन्म घेवका पडतो ना. तुम तो जन्म तो शरीर घेवका पडतो. भरत महाराज श्रीमद भागवतम त्या विषयाबद्दल चर्चा करताची की भरत महाराज राजा आणि भक्त आशिल्ले भगवंताले, आणि केन्ना तागे टाइम जाले वच्चे भायर सरचे, हे त्याग करचे राज्य. त्यांनी राज त्याग केले आणि तो वनात गेलो, रानात. आणि रानात तो भगवंताला नावाच स्मरण करच्याला गेलो. पण कसं झाले की ताका एक हिरणाप्रती आसक्ती जालतो. हिरणा सान पोट त्या प्रती, आणि इतली आसक्ती झाली की आता भगवंता बद्दल नामस्मरण करचे बदला त्या हिरणाबद्दल नामस्मरण करच्या लागतो. इतली झाली की एक दिवस हिरण ना जाल्यार रेवी समोर तेगेल मुखार, तर तो विचार करता आशिल्लो आणि तो एकदम खूप एकदम टेन्शन येता की खंय गेलो तुका, खंय गेलास, खंय गेले ती अशका. आणि एक दिवस कळ जाले ताका मृत्यू समीप आयिल्लो तेन्ना हिरण मुखार नाशिल्ले आणि हिरणाल स्मरण करचे लागले. खंय गेलो तर खंय गेलो तर, आणि ते स्मरण करतीर करतीर ताका मृत्यू जालो. आणि ताका मृत्यू जालो तर ताका शरीर मेळ्ळें, ताका हिरणाल शरीर मेळ्ळें. पण कारण की तो भगवंताला खूप भक्ती केल्ली, ताका हिरणाल स्मरण शरीरात बी आशिल्ले तेन्ना बी ताका भगवंताला स्मरण जात आशिल्लें. पण शरीर तर मेळ्ळें हिरणाचे न्ही. पण तरी ताण त्या टायमार कसं केले, रानात साधू संतांकडे वचून तो हिरणाल शरीरात असताना तांगेलकडे बसून ऐकत आशिल्लो भगवंताले बद्दल. आणि नंतर ताका मुखाल शरीर मेळ्ळें, एक मनुष्य शरीर मेळ्ळें, जड भरताल नांव. त्या टायमार ताणें ठरयलें की आता कसले वरू हांव ते परत चूक करची ना. पूर्ण प्रमाणे भगवंता वयर भगवंता विषयावर आसक्ती केली आणि पूर्ण प्रमाणे भगवंता बद्दल तो स्मरण करचा लागलो आणि ताणे आपले जीवन परिपूर्ण केले. पण तोची भरत महाराज ताणे ते जीवनात ताणे स्मरण केलं असल्याने ताके 2 जन्म गाणी घेवप पण नाशिल्ले. आता तुम्ही हे विचार करा की आम्ही सगळ्यांना अशी चान्स मिस केल्या रे, चुकल्या रे चान्स, आमची संधी मेळ्ळ्या.
तर आमगे स्थिती कसं जाता आमक मुखार शरीर कसं मेळटले, खंय मेळटले, आमगे जे वातावरण कशें उरतले, काही होत ना. काहीतरी केन्ना संधी मेळटा त्या टायमार त्या संधीचो फायदो घेवका. तर कृष्ण अर्जुनाक नंतर सांगताचे तस्मात सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्धच, की हे अर्जुन कृपा करणं सर्व कालेषु, प्रत्येक वेळ, एक दिवस, 2 दिवस, 1 तास, 2 तास नाही, तस्मात सर्वेषु कालेषु 24 तास माम अनुस्मर, मेगेल तू स्मरण कर. आणि आता तू युद्धभूमीवर असणे तर युद्धभूमीवर तुगेल ते कर्तव्य कर. एक क्षत्रियाला कर्तव्य कर कसं असं युद्ध करचे. तर तू तुगेल कर्तव्य कर आता, मेगल स्मरण कर, आणि मेगल स्मरण करते करते तू युद्ध कर. तर हे कृष्णानं भगवद्गीतेचं अर्जुनाद्वारा आम सगळ्याक आमकां शिकयले, की आमकां सांगताच, आमकां एक उपदेश दिताची भगवंत, की आम्ही कसं करका आमगे जीवनात. आणि शास्त्रात असल भक्ताले उदाहरण मेळटा आमकां. शास्त्रात असल भक्ताले जे उदाहरण जे वर्णन जे केल्ले आसा ताच्यान आमकां प्रोत्साहन मेळू म्हण. तर जसे आम्ही सांगले प्रल्हाद महाराज हांगेले जे उल्लेख जे आसा श्रीमद भागवतमाच्या 7व्या स्कंदात आसा. 7व्या स्कंदात तो पूर्ण 7वा स्कंद असणे तो प्रल्हाद महाराजाले आणि हिरण्यकशिपू आणि नरसिंह देवाले आविर्भाव ताचीवर असा विषय. पूर्ण 7वा स्कंद अशी खंयची बी स्कंद ना की एक ज्या व्यक्तीवर ते पूर्ण स्कंद असा. हा फक्त 7वा स्कंद एक स्कंद असा की विषय म्हळ्यार भगवंत कशी तांणी अवतार घेतले एक भक्ताला रक्षण करण्यासाठी करच्या. तर प्रल्हाद महाराजानं स्मरण कशें केले तो केन्ना तेका आईल पोटात आशिल्ले तेन्ना नारद मुनी कडून तेगेल गुरून तांगेल तोंडान जे भागवत विषय ताणे पूर्ण प्रमाणे ध्यान दिवन ताण आयकल्ले पोटात आशिल्ले तेन्ना. एकदम निस्साय भावनेन प्रल्हाद महाराजानं नारद मुनी कडच्यान आयकल्ले भगवंताल गुण, भगवंताल लीला, भगवंताचे रूप हे पूर्ण एकदम निस्साय भावनान ताणें आयकल्ले. आणि आयकल म्हणून ताची फळ कसं जालें प्राप्त जालें की ते भायर आयलो पोटांतल्यान, ताका केन्ना जन्म जाले त्या टायमारच्यान तो देवाल बद्दलच भगवंता बद्दलच स्मरण करचा लागलो. पूर्ण प्रमाणे भगवंताक ताका स्वतः हृदयात घेवन तो पूर्ण प्रमाणे स्मरण करचा लागलो. श्रोतव्य कीर्तितव्य स्मर्तव्य चेत भयम. केन्ना तुम्ही स्मरण करता भगवंताले त्या टायमार तुमकां कसलेची प्रकार भय ह्या जगाचे विषय ते तुमकां ताजे लागू जायना किंवा ताजेवर तुमकां असर पडना. आणि त्याची प्रल्हाद महाराजावर जाले कारण की तो स्मरण करत आशिल्लो प्रत्येक वेळ. तस्मा सर्वेषु कालेषु, प्रत्येक क्षण भगवंता वयर तो स्मरण करत आशिल्लो. ताजे कसले प्रकारचे भय ताका येनाशिल्ले.
हिरण्यकशिपून ताका कितली त्रास दिला ताका. अशी श्रीमद भागवतामा सांगताची की हिरण्यकशिपून ताका दोळे व्हड केले की लोक देवतागण बी ओटूक भयभीत जात आशिल्ले. पण प्रल्हाद महाराज अजिबात ताका भय नाशिल्लो. कसं जाल्यार प्रत्येक क्षण जो आसा न्ही, प्रल्हाद महाराजान तो क्षण वापरलो भगवंताला स्मरण करच्या खातीर. त्या देखीन हिरण्यकशिपू प्रल्हादा कडेन येवन ताणें विचारलें की तूं कसो शिकलो सांग म्हाका. तर तागेल्यान तितली ते हे आशिल्ले, गट्स आशिल्ले, गट्स, की तो डायरेक्टली बाप्पाक आनाक सांगची इच्छा तागेल्यान तूं आशिल्ली की ताका प्रचार करचे, ताका कृष्ण भावनावीत करचे. हे दुसरा गुण केन्ना तुमकां स्मरण भगवंताला तुम्ही स्मरण केजे करताची, एक तर तुमकां कसल्या प्रकारची भय तुमकां लागू जायना. दुसरें म्हळ्यार तुमकां भगवंताले रक्षणावर पूर्ण प्रमाणे विश्वास जागृत जाता. रक्षिष्यते इति विश्वासो. रूप गोस्वामी एक आचार्यगण आयिल्ले, त्यांनी सांगितले की शरणागतीचे लक्षण कसले. अनुकूलेस संकल्प प्रतिकूलेस वर्जनम गोपते वर्णमता रक्षिष्यते विश्वासो आत्मनिक्षेप कार्पण्यम शतविधी शरणा. तातूंत एक लक्षण म्हटल्यार रक्षिष्यते इति विश्वासो, की पूर्ण प्रमाणे ताका विश्वास आशिल्ले की भगवंत मेगेल रक्षण करतले. आणि हे स्मरण जो व्यक्ती करता हे दुसरा गुण तागेल जीवनात प्राप्त जाता. पूर्ण प्रमाणे एक प्रकारचा विश्वास येता की भगवंत मेगेल रक्षण करता. काय ज्या त्रास जातलो, प्रल्हाद महाराजाक खूप त्रास ताण घेतले. हिरण्यकशिपून ताका गुड्ड्या वेळान पुरूच ताका प्रयत्न केले, जे हाती सकल ताका मारण्याचे प्रयत्न केले, जाळूचे प्रयत्न केले. तरी कसं केलं ताणें पूर्ण प्रमाणे तो स्मरण करत आशिल्लो. काय तरी ताका भय नाशिल्ले आणि ताका पूर्ण प्रमाणे विश्वास आशिल्लो की भगवंत जे आहे तागेले रक्षण करतले. रक्षिष्यति इति विश्वासो. आणि तिसरं म्हळ्यार कसं जालें, तागेलो ते बी विश्वास येता की जे कोणी तागेल आजूबाजून आसाची लोक तांक बी एक प्रचार करचे, तांगेल्यान तो एक शक्ती जागृत जाता. गप्प बसना तो व्यक्ती. इतली स्मरण केल्याने हांव तुमकां सांगेल जशी की ह्या जगात जे लोक कसले तांगेले विचार उरता पळय मनात, ते विचार प्रबळ असेल त्याचे विचार भायर येता तांगेले. राजनीती बद्दल तांगेले विचार जास्ती असल्याने ते भायर कोणू बी मुखार आयलो की तागेले राजनीती बरोबर विचार विषय चर्चा करच्याक तयार जाता. तशीच भगवंता बद्दल स्मरण करतले व्यक्ती असणे तो केन्ना गप्प बसना. तो कसं करता, कोणी मुखार आयिल की ताका ताजे बद्दल सांगता, म्हळ्यार प्रचार करता. प्रल्हाद महाराजान कसं केलें, ताका कितली विश्वास आशिल्लो जीवार की ताका तागेले ते क्लासमेट्स, तागेले ते शाळेंतले मित्र आशिल्ले पळय, मित्रांक बी तो प्रचार करचो लागलो की तुम्ही आता इतली लहान वर्षात 5 वर्षाचा आसा तुम्ही, ह्या टायमार कौमारे आचरित प्रज्ञो, ह्या टायमार तुम्ही जे आहे भगवंताला नाव घ्या, भगवंताबद्दल तुम्ही विषय तुम्ही चर्चा करा. अशें करून तो प्रचार करत आशिल्लो. म्हणजे तितली तागेल श्रद्धा आशिल्ली ताका. तर हे तिसरा लक्षण स्मरण केलं की. आणि चौथा लक्षण कसं जालें की एक प्रकारचे एक एश्युरन्स, आश्वासन जागृत जाता आमच्या जीवनात की जेन केन मेगेल ते भक्ती आसा, भक्तीच मेगेल रक्षण जातले. आणि मेगेल केन देह सोडची वेळ येतले त्या टायमारी ते पूर्ण प्रमाणे ताका एक आश्वासन मेळटा की तागेल भक्ती नाश जायना. मुखार भविष्यात बी तागेल भक्ती उरतली आणि
हे शरीर सोडल्यानंतर बी भक्ती जागृत उरतली, भक्ती मुखाल जन्मात बी उरतले, ते बी आश्वासन होता. हे 4 लक्षण स्मरण करताना आमगेल हृदयात जागृत जातात. तर प्रल्हाद महाराजांनी तांगेल जीवनाद्वारे एक उदाहरण स्थापन केले की हांव स्मरण केले की कशी एक हिरण्यकशिपू सारखे एक व्यक्ती जे तांगेल बाप आशिल्लो, आन आशिल्लो, तांकां सामना करची ताका शक्ती जाय आशिल्ली, भय नाशिल्लो ताका. भगवंता रक्षण करचा विश्वास आशिल्लो, रक्षित विश्वास. दुसऱ्याक प्रचार करची एक शक्ती प्राप्त जाली आणि आश्वासन मेळटा की मुखालची जे भक्ती करची संधी मेळटलीची. हे शरीर सोडल्यानंतर बी मुखाल जे काय शरीर मेळटले ते शरीर मेळटले, त्या शरीरात बी मेगेल भक्तीची मुखाल चालूच उरतले, ते एक आश्वासन मेळटा. अमरीश महाराजांना बी अशी एक उदाहरण आशिल्ले. वर्णन आसा श्रीमद भागवतमाचे 8व्या स्कंदात. स्टोरी खूप व्हड आसा, पण सांगचे उद्देश म्हणत जाल्यार अमरीश महाराजाक केन्ना दुर्वास मुनीन एक ठरयले. दुर्वास मुनी रागिश्ट जाल्लो. अमरीश महाराज उपास केल्ले. उपास तुंटीच्या वेळार दुर्वास मुनी आयलो. अतिथी आसलो, अतिथी सत्कार करता म्हणत तांकां सांगले की अरे कृपा करून या आणि मेगेल बरोबर जे प्रसाद ग्रहण करा. तर दुर्वास मुनी जाल्यार हांव न्हांवन येता. न्हांवन की पण न्हांवन गेले की दुर्वास मुनी ताका सिद्धी आशिल्ले, ताका कळट आशिल्ले कोण कसं करता म्हणून. पण मुद्दामून तो जरा ताणें वेळ केलो आणि हांगा पारणची वेळ लागीं यायची जाल्यार ते एकादशी व्रत आशिल्ले, ते पारण आसले, पारण वेळ ज्या टायमार आमचे एकादशी व्रत तुंटूचे उरता त्या टायमार जेन्ना अमरीश महाराजाक तो वेळ आयलो तेन्ना जरा थोडेशे हे केले की विचार समस्या मुखार आयली की हांव कसं करूं आता. म्हाका ते पारण वेळ आयलो, पारण तुंटुकाचे म्हाका ते एकादशी व्रत. तर कसं करचें. तांगेले ते ब्राह्मण लोकांक विचार की ते म्हळ्यार तुम्ही फक्त उदक घ्या. उदक घेतल्यार ताच्यान उल्लंघन बी जावचें ना तुमगेले अतिथी उल्लंघन, आणि तुम्ही तुमगेले एकादशी व्रत बी तुटल्या म्हणजे जातले. पण केन्ना उदक घेतले तेन्ना दुर्वास मुनीक कळ्ळें. दुर्वास मुनी खूप रागिश्ट जालो की मेगेल अनुमती शिवाय की म्हाका पयलीं तुवें प्रसाद दिवचे पयलीं तूं अशें कशें उदक पिलो. हे अतिथी असत्कार जाले, मागीर अपमान जाले मेगेले. ताजे खातीर ताणें एक राक्षस तयार केलो ताका केसां. केसां तुकडे काडले आनी जमनीर आपटले आनी एक राक्षस तयार जालो अमरीश महाराजाक नाश करचा, अमरीश महाराजा हत्या करच्या. पण अमरीश महाराजान त्या टायमार कसं केले, हात जोडले आणि भगवंताला स्मरण केले. राखे कृष्ण मारे के, मारे कृष्ण राखे के. भगवंताला इच्छा असल्यार कोणाक मारचे हावचे ना. राखे कृष्ण मारे के, कोण मारतलो. आणि मारे कृष्ण राखे के, आणि भगवंताला इच्छा असल्यार म्हाका मारचे तर कोण रापचे. तर हे अमरीश महाराजाक हाजीवर विश्वास आशिल्लो. तर अमरीश महाराज पूर्ण प्रमाणे भगवंताला शरण घेतले आणि त्या टायमार काय झाले, तसं झाले विष्णू सुदर्शन चक्र आयले आणि त्या टायमार प्रकट झाले. आणि विष्णू सुदर्शन चक्रान ते जे राक्षस आशिल्लो तो भयानक राक्षस आशिल्लो तो अग्नी राक्षस एकदम क्रूर, एक क्षणात ते सुदर्शन चक्रान ताका नाश केलो. आणि तोच चक्र जे आहे दुर्वास मुनी मागशिला. दुर्वास मुनी धावका पडलं त्यांच्या. तीन लोक म्हळ्यार वयरचे स्वर्ग लोकात बी वचून बी दुर्वास मुनीक ताच्यान आराम मेळना. ताजे मागीर सुदर्शन चक्र ताका मागशी पडले आणि थंयच्यान वचून ईश्वरा कडेन वचून ईश्वर म्हणजे म्हाका काय करचें ना बाबा, तूं ब्रह्मा कडेन गेलो. ब्रह्म म्हणलो हांव बी तुका रक्षण दिवचें जायना म्हणटा. विष्णू कडेन गेलो. विष्णू म्हणलो तूं म्हगेल्या भक्ताला अपमान केले, तूं डायरेक्टली ताका कडेन वच सीधा.
ताण तुक माफ केला मात तुक ताचे प्रति सुदर्शन चक्रा प्रति तुक निवारण दिले ताण ना तर परत ताका अमरीश महाराजांनी येवका बोलले. पण ह्या कथात सांगची उद्देश अशी की अमरीश महाराज सततम तो भगवंताला श्रवण करता आशिल्लो, ताचे कीर्तन करता आशिल्लो, भगवंताले जी सेवा करता आशिल्लो, विग्रह सेवा, भक्तांक सेवा करता आशिल्लो आणि प्रत्येक तो स्मरण करता आशिल्लो. आणि ताजे व्यतिरिक्त ही परिस्थिती आयले ताका स्मरण जो आहे त्या स्मरण केले ताजे निमित्त तागेले रक्षण झाले, शारीरिक रक्षण झाले. तो हे एक उदाहरण असा श्रीमद भागवतामध्ये. खूप उदाहरण असं शास्त्रात. चैतन्य चरितामृतात असे एक उदाहरण असा. चैतन्य असे खूप उदाहरण असं, पण चैतन्य महाप्रभू स्वतः म्हणाले ते केन्ना चैतन्य महाप्रभू कोण आशिल्ले? भगवान श्रीकृष्ण एक भक्ताच्या रूपात आयले त्या कलियुगात हरिनाम संकीर्तनाचे प्रचार करच्या खातीर. आणि केन्ना त्यांनी संन्यास घेतले त्या टायमार ते त्यांनी निवास केले जगन्नाथपुरीत. पण जगन्नाथपुरीत असतानाही त्यांनी कसं केलंय ते एक आमचे उदाहरण म्हणताना दाखवले की कशी आम्ही राखून कशी एक आमचे जीवन जग. चैतन्य महाप्रभू प्रत्येक वेळी संन्यास स्वीकार केले त्या निमित्त चैतन्य महाप्रभू सतत भगवंताला स्मरण करत आशिल्ले. तांगेले एक दिवसाची मारी एक नियम आशिल्ले. सकाळी वचून जगन्नाथ मंदिरात वचून दर्शन घेवचे. दर्शन घेतले की त्यांच्याने एक धातूनाचे महाप्रसाद घेवचे. वचून कडे हरिदास ठाकुरा कडेन वचचे आणि हरिदास ठाकुरा कडेन वचून ताकडे थोडे गप्पा करून चर्चा करचे. नंतर स्मरण करचे आणि ते भगवंताबद्दल स्मरण करतील तशे आतली स्मरण करता इतली स्मरण करता की तिची लीला असा भगवंता लीला तांगेल मुखार पूर्ण दृश्य तांक दिसेल. भगवंता लीला अशी की ते समोर तांगेल समोरच जाता अशी. चतक पर्वत म्हणून आसा त्या चतक पर्वताकडे ते गोवर्धन म्हण प्रदर्शित आशिल्ले. प्रदर्शित गोवर्धन म्हणून तांकां दिसता आशिल्ले आणि ते गोवर्धन म्हणून वचून ते आलिंगन करचे वता आशिल्ले. तर प्रत्येक वेळी विप्रलंब म्हणजे हांग प्रत्यक्ष रूपात नसतानाही तांकां स्मरण ताजे बद्दल जात आशिल्ले, लीला स्मरण जात आशिल्ले आणि लीला स्मरण जात असताना लीला स्मरण करतील करतील तांकां ते पुरा लीलाच दृश्य जात आशिल्ले, लीला दर्शन जात आशिल्ले तांकां. हे एक स्मरणचे महात्मा की तुम्ही खंय बी असल्यार तुमकां स्मरण असल्यार जे भगवंताचे लीलाचे दर्शन बी थंय जावच्या शकता तुमकां. म्हळ्यार कसल्याची जाग्याचे आणि हाचे नियम लागू जायना तुमकां. स्मरण खंयी करच्या शकता तुम्ही. कसले सेवा करचे असल्यार तांकां तुमगेलें शरीर आवश्यकता पडता. तुमच्या शरीराची सेवा करची असल्यार शारीरिक सेवा, शारीरिक दृष्टिकोन सेवा. पण स्मरणात हे नियम लागू जायना. नामनाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती प्रतार्पिता नियमित स्मरणेन कालः. चैतन्य महाप्रभू सांगले नामनाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती. हे भगवंता तुम्ही तुमगेल पूर्ण शक्ती ह्या नावात घालल्या. ह्या नावात पूर्ण शक्ती असा तुमगेले. तत्रार्पित नियमित स्मरणेन काल ताका नियम ना. तुम्ही खंय बी खंयची बी स्थितीत असल्या बी तुमचे स्मरण कर शकता तुम्ही. हरिदास ठाकूर तांकां 22 मार्केटात तांकां चाबुकान ताका मारिले. जाल्यार तांकां त्या टायमार मुस्लिम राजा आशिल्लो
ताण सांगले की तू हरिनाम घेवच्या ना, तू तांगेल नाव कसलं घेता हिंदू लोकाले, आमगेल नाव घेऊ का? तो म्हणतलो की म्हाक हे नावाची रुची जागृत झाला मेळटली जाय हांव कशी सोडू, आणि हे केल्याशिवाय म्हाक संतुष्ट जावचे ना, हांव घेतलेची. अशी मेळकी कितली राग आयले, ताणे ताका सिपायाक सांगले की हाक वचून मारा, चाबुकान मारा आणि रस्त्यावर मारा. आणि त्या लोक कितली शक्तिशाली आशिल्ली की एक दोन मार्केटात अशी मार केली की पण शरीर सोडून होत असेल. पण 22 मार्केटात बी मारल्यानंतर 22 मार्केट वचून तांक चाबूक मारल्यानंतर चैतन्य हरिदास ठाकूर शरीर सोडलं ना. त्या टायमार स्मरण करता आशिल्ले हरिदास ठाकूर भगवंता स्मरण करता येईल की बाबा हांका तुम्ही माफ करा. आणि हे भगवंताला स्मरण करता म्हणून ताचे फळ कसं झालंय की भगवंत स्वतः तांगेल शरीरानं हागेल शरीर ढाकले आणि तांका इतली जे चाबूक मारिल ताची असर तांक पडला. हरिदास ठाकूर एक पटी जेलात घाली तांका, आणि जेलात उठून जे भक्त लोक आशिल्ले तांक ते जेलात घाली ते हरिनाम करताचे म्हणून. तर त्या लोकांना पळय अरे हरिदास ठाकूर बी आयले हांगा. हरिदास ठाकूर तांक सांगता की मेगेल याची इच्छा आसा की तुम्ही हांगा उरा. तर ते लोक म्हणटा अरे अशें कशें आशीर्वाद दिले तुम्ही आता हांगा आशिल्ले तेन्ना ह्या स्थितीत तुम्ही भगवंता बद्दल तुम्ही स्मरण करताची हे सर्वोच्च स्थिती तुम्ही प्राप्त झाल्या की तुम्ही ह्या स्थितीत तुम्ही भगवंता स्मरण करताय. हे स्मरण तुमगेल कायम राहू द्या, गुरु कायम. तर हे तांगेल आशीर्वाद आशिल्ले तांकां. तत्रार्पित नियमित स्मरणेन काल, खंयचे बी स्थितीत तुम्ही स्मरण करू शकता. जे षड गोस्वामी चैतन्य महाप्रभू जे शिष्य स गोस्वामी आशिल्ले रूप सनातन भट्ट रघुनाथ जीव गोपाल दास रघुनाथ. रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, रघुनाथदास गोस्वामी, रघुनाथ भट्ट गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी आणि जीव गोस्वामी या स गोस्वामी चैतन्य महाप्रभू तांकां वृंदावन वच म्हणून सांगले. आणि वृंदावन वचून जे लीलास्थली आसा त्या लीलास्थली परत जागृत करचा सांगले, मंदिर स्थापित करचा सांगले, आणि ग्रंथ बरोवचे सांगले, आणि हरिनाम ची महिमा जी आहे ते ताची बद्दल बी प्रचार करच्याक तांकां आदेश दिल्ले. तर स गोस्वामी विप्रलंब मारी प्रत्यक्ष रूपीत नसताना तांगेल बद्दल विचार करणे आणि तांगेल सेवा करचे इच्छा. विप्रलंबात त्यांनी पूर्ण प्रमाणे हांगा ते फिरता आशिल्ले. हे राधे, हे ब्रज सेविकी देविके चललिते, हे नंद शुनो कुठं तुम्ही खंय आसा जे राधिका, हे नंद शुनो म्हणजे नंद महाराज कृष्णा खंय आसा तुम्ही. तर त्या भावनात तांका आणि त्यांनी समीप येवच्या लागले राधा कृष्णांकडे. स्मरण प्रभुपाद अशी उदाहरण दिताची ने की एक प्रेमी दोन प्रेमी असल्यारी त्यांनी एकमेकाक भेटताना ते प्रेम उरताचेच, पण केन्ना एकमेकाक भेट नसताना काही कारणा निमित्त तांगेल भेट जायना जाल्यारी तांगेल प्रेम आणि वाढता, तांगेल स्मरण आणि वाढता एकमेका प्रती. कसले तांगेले एक वस्त्र पळयली की तांकां स्मरण जातले, तांगेले कसले आंगार कसं घाल्ले ते कसलेची वस्तू असल्या बी ते पळयली की तांकां स्मरण जातले. कसले एकमेका बद्दल प्रेम करता स्मरण, आणि ताज्या काय जाता आणि प्रेम वाढता, स्मरण वाढता. तर षड गोस्वामी जे आसाची त्यांनी वृंदावनात अशी प्रकार त्यांनी प्राप्त आशिल्ले की सेवा करत आशिल्ले, पण
तांगेल ते भावना आशिल्ली की हे तुम्ही खंय आसाची भगवंता बद्दल स्मरण करते होता आणि त्या स्मरणा खातीर काही हे जाग तो जाग नियम काही ना गरज ना तर स्मरण खंय करचें आता तुमकां एक नीच गलीच वस्तू जाग्या कडेन बी वचूंक गेल्यार बी तुम स्मरण करचें आता प्रभुपाद जे आंतरराष्ट्रीय मानव संघाचे जे संस्थापक आचार्य आसले ते केन हांगच्यान भारत सोडून केन अमेरिका गेले कोण आशिल्ले तांकां तांकां स्वागत करच्या खातीर कोणूच नाशिल्ले आनी एक वृंदावनचे साधू थंय ना मांस मटन मच्छी खात लोक तांगेल मध्ये तांकां उरका पडले आणि तांगेल उरन ते कृष्ण प्रचार करच्या लागले आणि आमच्या शिष्याक ते सांगताशिल्ले की हांव केन्नाची मेगेल जे गुरु महाराजांकडनं हांव दूर केन्ना गेल्लो ना म्हाका प्रत्येक वेळ अशें दिसता की मेगेल गुरु महाराज मेगेल बरोबर आसाचे कशें जाल्यार कारण गुरु महाराजान तांकां सांगिल्लें की तूं पाश्चात्य देशात वचून तूं इंग्लिश ह्या भाशात तुम्ही प्रचार करा आणि ते आदेशाचे पालन करच्या खातीर केन्ना ते प्रचारकाच्या गेले त्या आदेशाचे पालन करचे हे गुरु महाराजाला आदेश आसा ते पालन करच्या खातीर हांव आयलो हांगा हे विचार करून तांकां अशी दिसता की गुरु महाराज तांगेल बरोबर आसा गुरु महाराजान वेगळी जाल्ले ना ते तांकां प्रत्येक वेळी तांकां ते भावना तांकां हृदयात अशी दिसता की गुरु महाराज मेगेल बरोबरच आसाची तसं जाल्यार तांकां पूर्ण प्रमाणे आपले गुरु महाराजाला स्मरण जातशिल्लें आणि त्यांनी कसं केलें ते वृंदावन जो भाव आशिल्लो ते पूर्ण विश्वभर त्यांनी तयार केले प्रकट केले वृंदावन प्रकट केले एक स्थान प्रकट केले कशी प्रकट केले स्मरणान तर केन्ना तुम्ही स्मरण करताय न्ही तुम्ही खंय गेले की थंय ते वृंदावन प्रकट जाता युधिष्ठिर महाराज विदुराक सांगले की तुम्ही अशी आसाची भक्त की तुम्ही खंय गेले की थंय तुम्ही ते तीर्थस्थान जातून गेले कसं जाल्यार तुम्ही थंय गेल्या आणि तुम्ही स्मरण करताची तुम्ही इतली भक्त आसाची भगवंताला तुम्ही स्मरण करताचे तुमगेल हाज्यान ते जाग असणे तो जाग तीर्थस्थान जातून तशीच प्रभुपादान केन्ना हे स्थापित केले पूर्ण विश्वभर वेगवेगळे केंद्र वेगवेगळे मंदिर स्थापन केले ते मंदिर जे पूर्ण जे वृंदावन क्षेत्र झाले कसं जाल्यार तुम्ही त्या मंदिरात गेले राधाकृष्ण दर्शन घेतले मंत्र घ्या उच्चारण मंत्र श्रवण केले कीर्तन केले आणि केन्ना स्मरण जाता त्या टायमार तुमकां जे आहे अशी भाव जागृत जातल की हे वृंदावनच आसा वृंदावन निर्मित जाते स्मरण तर नियम लागना स्मरणा खंय बी गेल्यार तुम्ही स्मरण करच्या शकताचे पाश्चात्य देशात केन्ना प्रभुपाद गेले आणि प्रभुपादाचे शिष्य लोक इतलो तो जोखीम करना आमगेले जीवनाची रिस्क घेवन प्रचार करत आशिल्ले तर प्रभुपाद सोडल्या तरी रशियात अशी जाग्यार लोक प्रचार करता की ते केबीसी त्या टायमारची स्पाय एजंट्स त्या लोकांक इतली त्रास दिला आमगेल भक्तांक एक सॉल्टेड ब्रेड म्हणून आसा सर्व भवाना प्रभू तो सॉल्टेड ब्रेड म्हणजे जेलात घालून दवरले ताका ते खावच्या बी दिनाशिल्ले तर कसं करतात ब्रेड आसता ब्रेड दित आशिल्ले ते ब्रेड ते उदकात थोडशे हे करना ताका त्याची मणी करत आशिल्लो तो आणि ते मणीवर तो जप करत आशिल्लो अशी कर्ण स्मरण कर्ण मग भायरी परिस्थिती कशी आशिल्ले ते जेलात अजिबात कसले करचे आशिल्ले ताका जप कान घेतिले ताका पूर्ण जे सुविधा कान घेतिले पण तरी
कसं काडचे ना तांकां ताका स्मरण शक्ती तागेले काडचे जालना. तर सची सूत म्हण तागेलो जो फ्रेंड आशिल्लो, दोस्त आशिल्लो, मित्र आशिल्लो, भक्त सची सुतान आमगेलें शरीर तागेलें शरीर सोडलें ते जेलात. आणि त्या जेलात कशी तो जप करत आशिल्लो, अशी जप करता. आणि शरीर सोडताना बी तो जो आहे जप करते तो शरीर सोडता. पुस्तक वाचे सारखे आसा. सॉल्टेड ब्रेड म्हणून एक पुस्तक आसा, सॉल्टेड ब्रेड. मग ते दाखयता आमकां की कशी खंयची परिस्थितीत आमी असल्यार बी आमगेलें स्मरण जे आहे कोणाका आमगेलें खंयच्यान वेगळी करचे जायना. खंयची परिस्थिती असल्यार तुमगेलें स्मरण आसायच तुमगेले बरोबर. जसे की प्रल्हाद महाराजाक खंयची परिस्थिती घाल की तागेलें स्मरण आशिल्लें तागेलें. स्मरण कोणें काडचें जाय तांकां हाताळून. तर अशीच शास्त्रात एक उदाहरण आसा. नरसिंह ब्रह्मचारी म्हणून आसा. नरसिंहदेव ब्रह्मचारी तागेलें एक उदाहरण आसा की कशी कुलिया म्हणून एक गांव आसा, त्या कुलिया ग्रामात तो उरत आशिल्लो. नरसिंहानंद ब्रह्मचारी तागेलें एक आशिल्लें की पूर्ण प्रमाणे तो मग्न जालेलो भगवंताक सेवा करचे. तागेले कडेन काही नाशिल्लें, गरीब आशिल्लो तो. पण तागेली एक इच्छा आशिल्ली की जेन्ना चैतन्य महाप्रभून ठरयलें की जगन्नाथपुरच्यान वृंदावन वचचें, तर तागेली एक इच्छा आशिल्ली की हांव भगवंताक एक सुंदर एक रस्तो करून दिता वचच्या खातीर वृंदावन. शारीरिक दृष्टीन न्ही पण मानसिक दृष्टीन तो विचार करतालो की हांव एक सुंदर एक रस्तो तयार करता जगन्नाथपुरीच्यान वृंदावन वचच्या. आणि तो रस्तो इतले अशी तयार करता की चैतन्य महाप्रभू पूर्ण जे तांगेले जे भक्तगण आसाची त्या लोकांक आरामशीर सवलती मेळटले वृंदावन वचच्याक. तर केन्ना चैतन्य बाबू भायर सरले त्या टायमार व्हॉट्सएप नाशिल्ले, काही कोणाक गुण नाशिल्ले की चैतन्य महाप्रभू खंय पावले, आत कसं करताची अशी काही गुण नाशिल्ले. पण ह्या भक्तान मनात अशी ठरयलें की हांव आता चैतन्य महाप्रभूक थंय वचच्या खातीर पुन्हा सवलत दिता. ताणें कसं केलें, पूर्ण रस्तो सांग बरे करून ताणें तयार केलो. आणि नंतर झाड लायले, सुंदर सुंदर झाड लायले, फूल लायले, फुलाचे झाड लायले, सुगंधीत. आणि रस्तो इतली मुलायम केल्ले, सॉफ्ट, एकदम मऊ मऊ माती की चैतन्य महाप्रभू हांगच्यान थंय वताची, हांगच्यान ह्या जाग्यार गेले, हांगच्यान ह्या जाग्यार गेले, अशी करतीर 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 ते मनात तो रस्तो तयार करत आशिल्लो. आणि रस्तो तयार करतीर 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 एक जाग्यार पावलो, कनाय नटशाला कडेन पावलो. मनात मनात. आणि कनाय नटशाला कडेन पावलो आणि नंतर ते कनाय नटशाला कडच्यान मुखार तो रस्तो तयार करचें जाल्लें ना ताका. कसं लागेल वृंदावन वचच्या खातीर कनाय नटशाला कडच्यान वचचें पडटशें. पण कनाय नटशाला कडेन वता आसतना ताजे मुखार ताका रस्तो तयार करचें जालें ना. खूप प्रयत्न केले ताणें रस्तो तयार करचो मनात, रस्तो तयार करचें जालें ना. आणि त्या टायमार तांणी घोशीत केले सगळ्या भक्तांक की चैतन्य महाप्रभू कनाय नटशाला मुखार वचचे ना, ते वृंदावन ह्या टायमार वचनाची. इतली तांकां विश्वास आशिल्लो ते तांगेले जे स्मरण आनी मनान तांणी ते तयार केल्ले. आणि अशी जालें ते चैतन्य महाप्रभू रामकिली म्हण एक जाग्यार गेले. तांणी रूप गोस्वामीक, सनातन गोस्वामीक दर्शन दिले, तांगेले भविष्य शिष्याक. आणि त्या टायमार रूप गोस्वामी सांगितले की तुम्ही इतली भक्तगणाक घेऊन वृंदावन वचनाकाची. वृंदावन एक ल्हान जाग असतो, तुम्ही येतलो गेल्यार ते खूप हे जातले, गडबड जातली ते. तरी चैतन्य महाप्रभू वचच्या गेले. चैतन्य कनाय नटशाला पर्यंत पावले. कनाय नटशाला चैतन्य महाप्रभू कनाय नटशाला कृष्णाला तांकां दर्शन जालें थंय चैतन्य महाप्रभू. आणि ते तिथे थंयची भावविवोल होऊन गेले त्यांनी. अष्टविकार तांगेले हृदयात चैतन्य महाप्रभू आयले. आणि त्या टायमार कसं झालंय की इतकी सुंदर बगीचा, गार्डन, आणि सुंदर झाड, फुलांचे, फळांचे, हे ते भक्तगणान आयिल्ले नंतर ते पूर्ण अस्ताव्यस्त जाऊन गेले.
सुंदर जे बगीचे आशिल्ले ते पुरा वाट जावन गेले, झाड तुमटून सोडले. जाल्यार लोक कितलो लोक आशिल्ले. आणि त्या टायमार चेतन बाबून पळयलें, रे बाप रे, रूप गोस्वामी सनातन गोस्वामी सांगिल बरोबर आसा. हांव ह्या लोकांक घेवन गेल्यार ती वृंदावन बी अशी अवस्था जातली. आणि त्या टायमार चेतनान ठरयलें की हांव परत आता जगन्नाथपुरी वता. कडे मुखार गेल्ले ना आणि रिटर्न करना चैतन्य महाप्रभू जगन्नाथपुरी परत आयले. तर ह्या नरसिंहनंद ब्रह्मचारीले स्मरण शक्ती, स्मरण केले, स्मरणान त्यांनी ते चैतन्य महाप्रभू काहीतरी एक रस तयार केलो. पण हे बी घोषित केले की कन्या शाळेनंतर बच्चे जावचे ना. आणि ब्रह्मवैवर्त पुराणात एक आणि एक कथा असा. एक गरीब ब्रह्मचारी, एक प्रतिष्ठानपूर म्हणून एक दक्षिण भारतात एक जाग असा, प्रतिष्ठानपूर. एक गरीब ब्रह्मचारी, पैसे ना, पण त्याने ऐकले एक सभात कथात की भगवंत जे आहेत तुम्ही मनान अर्पण केल्यावर बी ते स्वीकार करताची तुमगेले. तर त्यांनी ऐकले, त्यांनी ठरेल की अरे अशें असल्यार हांव भगवंताला खूप सेवा करच्याक शकता. तर राधाकृष्णान तसं केलं. त्यांनी भगवंताले श्रृंगार साधारण वस्तू नाही, एकदम सगळ्यात महागाईची वस्त्र घेऊन त्याची श्रृंगार आणि सोना म्हणजे भांगर, डायमंड्स अशी वेगवेगळे जे महागाईचे वस्तून तांगेल श्रृंगार त्यांनी केले. मोतीचे हार, डायमंडाचे मुकुट अशा ते श्रृंगार करत आशिल्ले. आणि सध्याचे वेगवेगळे प्रकारे वेगवेगळे श्रृंगार हे मनातच. आणि रोज भोग लावचे, वेगवेगळे भोग लावचे, साधारण वस्तूच भोग नाही. स्वतः अशी विचार करची की हांव आता रांदप करच्याक लागता, हांव ते किचनात वचून हे रांदप करतलो, हे करतलो, हे तयार करतलो, ते तयार करतलो. ते तातूंत वेळ काडटशील तो, अशी नाही की आत केले आणि झाले अशी नाही. तर हे बी इतली खूप विस्तारित रूपात तो ते रांदप करत आशिल्लो की आता हे भाजी घेतले, हे भाजी कापले हांवें, ते भाजी शिजयले, ताका ते फण्ण घातले, अच्छा एक जाले. आता तो शीत तयार करता, शीत गरम झाले की बाजून दवरले. इकडे हांव आता हे करता, स्वीट करता, इकडे पकोडा करता. ते प्रत्येकात कितली वेळ लागता तितली वेळच घेत आशिल्लो तो मनाताची. 2 तास लागला 2 तास घेत आशिल्लो, 3 तास लागला 3 तास घेत आशिल्लो मनाताची. पण एक पडी अशें जालें की तो खीर करत आशिल्लो भगवंता खातीर. आणि खीर करत असताना दूध आटयता काय की नाही, थोडे आटून आणि खीर एकदम घट्ट जातीर वता आशिल्ली. तर ताका भगवंताक ते अर्पण करचेले, भोग लावचे आशिल्ले. पण ताका इतली मनात आयले की अरे भगवंताक त्याची टायमार की भगवंत अर्पण करता, पण भगवंताक हे इतली गरम अर्पण केल्यार ताका जीभ भाजतले. त्या रीती तो ताणें बोट घाल्ले तातूंत खिरात, पळोवच्या की कितली गरम आसा म्हणून. जशी ताणें घाल्ले बोट खिरात, ताका बोट भाजले आणि ताका ध्यान भंग जालें. आणि ध्यानातून भायर उठलो की ताणें पळयलें की ताका स्वता बोट जो आसा तो पूर्ण जळून गेलो. कसं ते मनात ताणें ते बोट ते खिरात घाल्ले, पण ते पळयलें की ताका बोट जळलें. आणि त्या टायमार विष्णू स्वर्गात आशा लागलो आणि ताका वैकुंठ लोकात. लक्ष्मी विचार काय जालें, पळय हो भक्त कशें आसा पळय की मनातल्या मनात मागीर स्मरण करते म्हाका कितली ताका सेवा करचा लागलो. मागीर इतली की ताका ते हात बोट बी भाजले, कितली प्रिय आसतो म्हाका. अशें करून ताका परत भगवत धामात
घेऊन आयतो. तर हे स्मरणची शक्ती. आता एक प्रश्न येतात की आम्ही स्मरण कशी करचे. साधारण गोष्ट असा की आमगेल मनात आमगेल माइंड अशी आस की एक वस्तू एक पटी घेता स्वीकार करता. तुम्ही प्रत्येक वस्तूवर तुम्ही विचार केला री दुसरी वस्तूवर विचार करता जायना. यू कॅनॉट डू मल्टीटास्किंग जायना. एक पटी अनेक कार्य करच्या म्हळ्यार तुम्ही जितले श्रवण खंयची विचार करतात पळय तुम्ही ताजी बद्दल तुम्ही मनन करतात. तुम्ही जितली श्रवण करताची खंयची विषयाची त्या विषय तितली भर नव्हतले तुमगेले तर दुसऱ्या जाग मेळना. तुम्ही जाग उरची ना दुसरे कसले करचे. तितली स्पेस तितली जाग ताच्यान भरिल्ली आसल्यार दुसरी ना दुसऱ्या जाग ना दुसरी असले विषय. तर आमगेले अशी उडका हेतू की आमगेले एक ठराविक वेळ भगवंता खातीर दिवचो. जशी ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे कसं जालें की सूर्य उदय जावचे 1.5 तास पहिला ताका ब्रह्ममुहूर्त म्हणतात. आणि शास्त्रां सांगल्या त्या ब्रह्ममुहूर्त जो वेळ आस पळय तो आध्यात्मिक कार्य खातीर तो वेळ सगळ्यात महत्वपूर्ण कार्य. तर त्या टायमार कसं आध्यात्मिक आम्ही कार्य करताची तो कार्य केल्यार आमगे पूर्ण दिवस तो कार्य ते ताजे स्मरण जातीर उरतले. ताजे कितें पहिलीच्या काळार लोक ऋषी गणन कसं करताले रात्री बेगीन न्हिदून सकाळी बेगीन उठून 2-2.5 घंटा उठून तांगे पुरा ध्यान करता आशिल्ले तप करता आशिल्ले. हे पूर्ण तांणी त्या टायमार करता आशिल्ले. तर एकदम साधारण गोष्ट म्हणजे कसं जालें की सकाळी उठून सूर्य उदयचे पहिला थोडे भगवंता बद्दल ऐकूचे, भगवंता बद्दल कीर्तन करचे किंवा नाम जप करचे. कसले कार्य करता असताना भगवंता बद्दल विषय बद्दल म्हणचे. जसे आमगेले विष्णू सहस्रनाम म्हणा, राम रक्षा स्तोत्र म्हणा. हेवटू कोंकणी लोक हे आम्ही केल्याच आमगेल सिस्टमात असते पुरा. आम्ही हे सगळे केल्यार आमगेल स्वाभाविक प्रमाणे आमगेल स्मरण उरतलेचे. पूर्ण दिवसात स्मरण उरतलेचे. कसं लाग असे सांगले की जे कार्य मी सकाळी करताची दॅट इज अ सत्वगुण स्थिती वातावरण. त्या टायमार आम्ही जे हे कार्य केल्यार आमगेल स्मरण बी ताजेच उरतले. कडी नंतर पुरा दिवस आम्ही कसले कार्य केले बी अडना. पण आमगेले ते सबकॉन्शियस माइंड म्हणतात पळय ते सबकॉन्शियस माइंडात ते स्मरण उरतलेच. कसं लागत ते कार्य मी सकाळच्या वेळात केल्ले म्हणून. त्या म्हणता नाही कोणाक अभ्यास बी करता सकाळी उठून अभ्यास केल्यार तो उरता पूर्ण दिवस. किंवा तागेल मनात बसून बसता समाजी. तर हे कार्य ब्रह्ममुहूर्त वेळार ताजी प्रभुपादान कसं केलं प्रत्येक इस्कॉन मंदिरात सकाळी मंगल आरती भगवंताले गुणगान आणि नंतर कडेर 5:30 ते 7 पर्यंत बसून नाम जप करत आशिल्ले. नंतर भागवत श्रवण भागवतम क्लास उरता. भागवत क्लासात ऐकूचे श्रवण करचे भागवतमाचे. आणि ते केल की हे पुरा कार्य केल की सकाळची वेळारी तर ग्रस्त भायर वता आमगेले कसं कार्य करच्या खातीर. जसे अर्जुन युद्ध रणभूमीत केलो आमगेले कार्य करच्या खातीर. माम अनुस्मरण मेगेल स्मरण करतीर तू युद्ध कर. तशीच आम्ही स्मरण करतीर आमगेले कार्य आम्ही करच्या पावस. आणि इट इज पॉसिबल. फक्त आमकां आमकाले
जीवनाचे पूर्ण दिवसाची प्लॅनिंग करता अशी करते गेली देन अंतकालेच मामेव अंतकालेच अंते नारायण स्मृती अंतकालाकडे हे शक्य असा की नारायण स्मृती जातलेची भगवंत स्वतः आश्वासन देतात आमकां की तुमकां स्मरण जालना जे हांव तुमगेल मनात येवन हांव तुमकां स्मरण करशिता दॅट इज माय प्रॉमिस फक्त आम्ही ते अभ्यास केल्यार मात्र पूर्ण दिवसाचे जशी एक विद्यार्थी असा ताणें पूर्ण दिवस पूर्ण वर्षाचे अभ्यास केल्यार मात्र ताका ते अभ्यास एग्जामा वेळार ताका ते स्मरण जातले की ताणें अभ्यास कसो केला म्हणून एक दिवस पयलीं बसलो एग्जामाचे पयला अभ्यास करच्या खातीर ताका स्मरण कशें जातलें पण पूर्ण वर्सभर ताणें अभ्यास केले असल्यार बरें प्रामाणीक प्रमाणे ताणें अभ्यास केल्यार एग्जामा दिवस स्मरण येतलेच शांत प्रमाणे विचार कर स्मरण येतलेच तशीची आम्ही स्वतः पूर्ण दिवसाचे आम्ही ते आमगेले पूर्ण कार्य अशा प्रकारे केले प्लॅन तर अंतकाले भारी दृष्टिकोन एक भक्ताला ऍक्सिडेंटात मृत्यू जालो उरतले पण शास्त्रात सांगितल्या की मृत्यू जाला भारी दृष्टीनं पण अंदरी दृष्टीनं तो स्मरण करतलो भगवंताले कसं लागतं भगवंत स्वतः सांगतात की त्या स्थितीत बी हाव येऊन तांकां स्मरण शक्ती दितलो मेगेले आणि हे भगवंताला आश्वास ताचे खातीर स्मरण जे आहे ना हे खूप महत्वाचं ताका मनन करणे आणि ते मनन केन्ना जातले जेन्ना आमी श्रवण करतात भगवंताला नावाचं श्रवण भगवंताला गुणा श्रवण भगवंताला लीला श्रवण भगवंताला रूपाचे श्रवण हे आम्ही केन्ना हाची श्रवण करताची पेटा मारी स्वाभाविक प्रमाणे स्मरण जाता आणि दुसरी गोष्ट स्मरण कशें आम्ही प्रबल जाता आमगेला जशी प्रल्हाद महाराजान प्रचार केले तांगेल मित्राक तशी जे आम्ही कसं ऐकले पळय ते आम्ही दुसऱ्याक केन्ना आम्ही सांगताची तेन्ना आमगेलें स्मरण आणखीन जास्ती स्ट्रॉंग जाता प्रबल जाता कसं लायक आम्ही लोकांक प्रचार करताची तेन्ना प्रचार करतना आम्ही ऐकले पळय आम्ही कसले समजले पळय ते आम्ही लोकांक प्रचार करताची आणि तेन्ना आम्ही प्रचार करताची त्या टायमार प्रचार आम्ही स्वतः कधी करता आम्ही लोकांक केन्ना सांगताची त्या टायमार आमगेल विश्वास आम्ही वाढता तांतूत आणि आमगेल स्मरण जास्ती वाढता तांतूत भौतिक जगत बी अशी आसा न्ही प्रिन्सिपल की केन्ना तुम्ही स्वतः एक कसं वाचताशी यू मे रिटर्न मे बी 10% 20% 20%. आणि केन्ना तुम्ही एक कसले ऑडिओ व्हिज्युअल पळून कसले ऐकूच्या प्रयत्न हे करता समजच्या प्रयत्न करताचे एक आणि 30-40% येता पण केन्ना तुम्ही हे जे विषय आसा लोकां बरोबर डिस्कस करताची चर्चा करताची तेव्हा आणि स्मरण वाढता मच्चिता मद्गत प्राण बोधयंतस्य परस्परम कथयंतस्य माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच हे भक्त लोक असायची भगवान सांगताचे अर्जुन का मच्चित मद्गत प्राण मेगल बद्दल मेगल विषय बद्दल बोधयंतस्य परस्परम परस्परम प्रत्येक वेळी हे मेगल बद्दल चर्चा करताय कथयंतस्य माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच एकदम पूर्ण प्रमाणे एकदम तुष्यंती रमंतीच एकदम संतुष्ट आणि रमंती पूर्ण प्रमाणे एकदम आनंदित प्रसन्न तुष्यंतीच रमंतीच तर केन्ना आम्ही हे प्रचार दुसऱ्याक आम्ही जेव्हा करताची चर्चा करताची आमगेल स्मरण शक्ती आणखी प्रबळ जाता आमगेल मात्यात बरे करून बसता तेन्ना कसले आमगेल जीवनात कसले परिस्थिती वाईट परिस्थिती आयिल्ले नंतरही आम्ही त्या
परिस्थितीचे सामना करच्या काम ती शक्ती मेळटा. प्रल्हाद महाराजाक मेळ्ळी ताचे सारखी. तर हे म्हाका तुमगेले बरोबर चर्चा करचे आशिल्लें. आनी आज हांव तुमगेलो सगळा आभारी आसा की म्हाका संधी तुम्ही दिली ह्या विशयावर उलोवच्याक. आनी मेगेलान तू हे अधिकार ना मेगेले की तुमकां उपदेश दिवचे, पण हांव कसं आयकले ते आनी म्हज्या जिवनात जे साक्षात्कार केले ते फक्त तुमगेले मुखार हांव फक्त शेअर केले. हरे कृष्ण.